पूरग्रस्त लोकांच्या मदतीसाठी महापालिकेची रेस्क्यू टीम तैनात। सांगलीवाडी व कृष्णा घाट मिरज येथे प्रत्येकी 2 बोट व रेस्क्यू टीम तैनात। सांगली आणि मिरजेतील पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी महापालिका आयुक्त नितीन कापडनीस यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीवाडी व कृष्णा घाट मिरज येथे प्रत्येकी 2 बोट व रेस्क्यू टीम तैनात करण्यात आली आहे। या टीमकडून नागरिकांसाठी मदत कार्य आणि बचाव कार्य केले जाणार आहे। यासाठी सांगली आणि मिरजेत अग्निशमन विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे जवान आपत्ती मित्र कार्यरत आहेत। कृष्णा नदीचे पाणी पातळी सांगली शहरात 49 पर्यंत पोहोचल्यानंतर ज्या नागरी वस्त्यांमध्ये पुराचे पाणी जात आहे आणि नागरिकांना बाहेर पडण्याची अडचण होत असल्याने निदर्शनास आल्यानंतर आयुक्त कापडनीस यांनी तातडीने निर्णय घेत सांगली शहर आणि सांगलीवाडीमध्ये 2 आणि मिरज कृष्णा घाट परिसरात 2 अशा 2 रेस्क्यू टीम बोटींसह तैनात केल्या आहेत। या रेस्क्यू टीमसाठी अग्निशमन अधिकारी चिंतामणी कांबळे हे प्रमुख असून ज्या भागात पाणी आले आहे आणि नागरिकांसाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बंद पडली आहे अशा ठिकाणी ही टीम जाऊन नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करणार आहे। रेस्क्यू टीममुळे पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना मोठी मदत होणार आहे। पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांनी घाबरून न जाता सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त नितीनजी कापडनीस साहेब यांच्या आदेशाने सांगलीवाडी क्षेत्रातील नागरिकांना स्थलांतरित करण्याची गरज भासली तर आम्ही या ठिकाणी सांगलीवाडीमध्ये बोट स्टेशन करत आहोत। नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीला घाबरू नये। आमच्या बोट स्टेशन जवळ 24 तास कर्मचारी आमचे तैनात असणार आहेत, आमचे एक अधिकारी असणार आहेत, त्या ठिकाणी सगळी साधनं असणार आहेत। नागरिकांनी आमच्या बोट स्टेशनला भेट द्यावी आणि स्थलांतराचा विषय त्या ठिकाणी करून घ्यावा। आता पण कुठे आपल्या बोटी गेलेल्या सांगलीत मिरज कृष्णा घाट येथे बोटी आपल्या 2 अवेलेबल आहेत। आज सांगलीवाडीमध्ये आम्ही करतो आहोत आणि तशी जर गरजच पडली तर सांगलीमध्ये अजून 4 ठिकाणी आम्ही बोट स्टेशनचं नियोजन केलेलं आहे।